नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चटपटी मिरची बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ह्या मिरच्या मी 250 ग्रॅम घेतलेल्या आहेत। आज स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत। आपल्याला ह्या कापून घ्यायच्या आहेत। तर कशा पद्धतीत कापायच्या पहिले जे आपण देठ काढून घेऊया। पूर्ण काढायचं नाहीये, जर काळं वगैरे जर असेल तर ते काढून घ्या। असं मधोमध कापून घेऊया। बघा अशा पद्धतीमध्ये तुम्ही हे जे तुम्ही 4 भाग पण करू शकता आणि 2 भाग पण करू शकता। तर हे मी 2 भाग केले, तुम्ही 4 आवडत असेल तर 4 करा। आता मी अशा पद्धतीने मी सगळ्या कापून घेते। मिरच्या बघा मी सगळ्या कापून घेतलेल्या आहेत। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। आणि तेल आपल्याला 1 चमचा टाकायचं, जो जेवतो ना तो चमचा 1 आहे। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि मीडियम गॅस आहे। मीडियम गॅसवर एकसारखं 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं, असं हलवून घ्यायचं एकसारखं। 2 मिनिट बघा मीडियम गॅसवर मी असं नुसतं हलवून घेतलेलं आहे, एकसारखं हलवून घ्यायचं। आता ह्याच्यावर काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि 1-2 मिनिटं झाकण ठेवायचं। 2 मिनिटं बघा झाले, ती झाकून ठेवलं तर बारीक गॅसवर, तर अशा पद्धतीने बघा ती भाजली जाते। आता ही काय करायचं, झाकण नाही ठेवायचं, असं जरा परतून घ्यायचं हलवून हलवून। अशा पद्धतीत बघा बारीक गॅसवर मी परतून घेतलेलं आहे 2 मिनिटं। झाकण काय ठेवलं होतं की ही मिरची आपली वापरते आणि झाकण काढल्यानंतर 1 मिनिट ते 2 मिनिट असं बारीक गॅसवर परतून घ्यायचं। आता ह्याच्यात टाकायचं चवीनुसार मीठ। साधं मीठ मी थोडंसं टाकलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी काळं मीठ थोडं टाकणार आहे, चवीनुसार टाका। काळ्या मिठाने ना चव 1 नंबर लागते, त्यामुळे दोन्ही मी थोडं थोडं टाकलेलं आहे। थोडीशी हळद टाकायची। हा मॅगी मसाला, ह्याची रेसिपी पण मी टाकलेली आहे, अर्धा चमचा टाकलेला आहे। जिरे धने पावडर अर्धा चमचा आणि थोडीशी एकदम आपल्याला ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायचे, अर्धा चमचा आमचूर पावडर। जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकला तरी चालेल। आता हे आपण बारीक गॅस केलेला आहे आणि बारीक गॅस करूनच हे मसाले टाकले। आता हे मिनिटभर परतून द्यायचं या मसाल्यामध्ये। मसाला टाकल्यानंतर बघा असं परतून घ्यायचं 1 मिनिट ते 2 मिनिट बघा एकसारखं असं हलक्या हाताने परतायचं। आणि ही जी मिरची आहे ना, तुम्ही जेवताना तोंडी लावायला 1 नंबर आहे। हे तुम्ही अशीच काचेच्या बरणीमध्ये स्टोर करून तुम्ही खाऊ शकता, फक्त याला तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायला लागेल। वरण भातावर भाकरीवर तोंडी लावा, त्या थंडीच्या दिवसात वेगवेगळं खायची इच्छा होते, तर अशी मिरची बनवा। 1 मिनिटभर आता मी परतून घेते। 2 मिनिटं मी एकसारखं बघा परतून घेतलेलं आहे। सगळ्या बाजूने एकसारखी अशी मिरची भाजली पाहिजे आणि मसाला जो आहे ना तो सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे। जेवढा मी टाकलाय तेवढाच तुम्ही टाका, त्यापेक्षा काही जास्त टाकू नका, कारण तेवढ्यातच चव 1 नंबर लागते। जर तुमच्याकडे आमचूर पावडर जर नसेल तर अर्धा चमचा लिंबाचा रस टाका। अशा पद्धतीने चटपटी मिरची होते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।